नमस्कार पुरा जणांके आजचे आमगेल सीजनल रेसिपी आंबोली आणि मिक्स वेजिटेबल्स घालून कोतला नुंचे हे इजी आणि टेस्टी रेसिपी पळोवच्याक एंड ते पळयांची इष्ट जाल्यार लायक करांची। नॉनचे वाटीता कोतला नॉनचे तरनी मिरसांग आल्ले आंबोली तवशे लिंबियो कॅरेट टोमॅटो कॉलीफ्लॉवर हे इतली बग घालून एक नॉनचे वाटीता वता ते तरनी मिरसांग शिनून घेता। तवशी शिंदितात हांव कॅरेट शिंदितात आता आंबोल शिंदिता हे नॉनची करूक आंबोली घेताना कसा पळोवका कशी असो का आंबोली कट्ट करताना दीक येवका दीक आयल्यार ती आंबोली चांग आंबोली दिवीची ते नॉनच्याक लायक जाता ते नॉनचे पण बरी जाता कलर अशी दव असो का ना हय पाचवी देवता येदे पिक्कीलानी हक्क घालू जायना ना बाबीली सकट नॉनच्या कर शेपू जाऊ ताका कंचे आंबे व्हरायटी अशी की कंचे आंबोली जाता तांतू स्वतः पूर आंब्याचे निकेले मस्त दिवस वर ना आता आली शिंदीचा
पी काढताना आणि ते नॉनची पूड जातात सर्व टोमॅटो शिंदी जातात फ्लवर शिंदिता रंगारंग कलर आहे एक हिंगा कुडको घाला सासण घालता 1.5 चमचे सासण घाला हांवें तीन चमचे मिरसांगे पिठी घाल्या घालण्यात वाटते घालता का आता हिंगा मुद्दू घालचे बदला हिंगा पिठी घालेत गी ಅಲ್ಲ ಹಿಂಗಾಗಿ ತಿಟ್ಟಿ ಮುದ್ದೆ ಆಗಿತ್ಲೆ ಪೊರಂಬೋಳನ ಪೊರಂಬೋಳು ಹಿಂಗಾಕಿ ಹಿಂಗ ನಿಮ್ಮ ಎಕ್ಕಾರ ಅಂದ ಪೊರಂಬೋಳು ಪೊಂಬೋಳಿಗೆ नणची जाल्ली आसा हे चिकेची आमचो दवरता सांजी मागीर बाटलयेन भरता त्यामुळे चिकेची नीट आनी सकट लाग घालता कोतला नणचे रेडी जाला ये टेस्टी आणि माउथ वॉटरिंग रेसिपी तुम्ही ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट करून सांगू का. डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल.